नमस्कार. कुकिंग तिकीट मराठीमध्ये सर्वांचे स्वागत. मकर संक्रांत जवळ येताच ताईमाईंची लगबग सुरू होते. तीच म्हणजे हळद कुंकवाच्या कार्यक्रमाची. हळद कुंकवाला दरवर्षी काय वाणवस्तू द्यावी आपल्या प्रत्येकीलाच प्रश्न पडलेला असतो. तर आज मी तुमच्यासाठी अगदी 5 ते 20 रुपयांच्या आतमध्येच एकदम बजेटमध्ये आणि समोरशीला आपण जे वाणवस्तू देऊ तिलासुद्धा त्याचा फायदा होईल असं मी तुमच्यासाठी काही घेऊन आलेली आहे. आता थोडक्यात आज आपण हळदी कुंकवाविषयी थोडंसं बोलूया. हळदी कुंकू का बरं साजरा केला जातो? तर आज मी तुम्हाला थोडक्यात सांगते. चूल आणि मूल यातून स्त्रियांना थोडासा वेळ देता यावा या निमित्ताने महिला एकमेकांना भेटतात. उखाण्यातून स्त्रियांची कल्पकता दिसून येते. कविवृत्ती जागृत होते. हा आनंद एकमेकींबरोबर वाटला जातो. हलवा बनवताना जसे तीळ आणि गूळ एकत्र होऊन जातात तसेच दोन स्त्रियांनी एकरूप होऊन राहावे म्हणूनच हा हळदी कुंकू साजरा केला जातो. तुम्हाला हळदी कुंकवाविषयी काय वाटतं मला कॉमेंट करून नक्की सांगा. चला तर बघूया वाणवस्तूच्या या 20 आयडिया काय घेऊन आलेली आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे अशा पद्धतीने हळद कुंकवासाठी वाणवस्तूच्या एकदम स्वस्तात आणि एकदम मस्त समोरच्यालाही त्याचा फायदा होईल अशा वाणवस्तू बघितलेल्या आहेत. आता या वाणवस्तूंमधल्या तुम्हाला कोणती वाणवस्तू द्यायला आवडेल मला ते कॉमेंट करून नक्की सांगा. आता तुम्हाला हळद कुंकवासाठी
तिळगुळाचे खुसखुशीत आणि एकदम तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत असे लाडूसुद्धा बनवायचे असतील तर याचीसुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनेलवर ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हे तिळगुळाचे लाडू येत्या हळद कुंकवाला किंवा येत्या संक्रांतीला नक्की ट्राय करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा तुमच्या ताईमाई असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हळद कुंकवाला अशा मस्त आयडिया वाणसामानाच्या मिळतील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.